नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत वामचं कालवण। याला काही ठिकाणी वाम किंवा वाव सुद्धा म्हणतात। तर इथे मी अर्धा किलो वाम घेतलेली आहे। त्याचबरोबर आपल्याला जे वाटण तयार करून घ्यायचं आहे ह्या भाजीसाठी, तर त्यासाठी मी इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 इंच अद्रक चिरून घेतलेला आहे, थोडासा लसूण इथे मी ठेचून घेतलेला आहे जो आपल्याला फोडणीला लागणार आहे, आणि इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। तर त्यामध्ये 1 टीस्पून आपण घेतलेला आहे गरम मसाला, चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून आपण हळद घेतलेली आहे, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, आणि 1.5 टेबलस्पून आपण लाल तिखट घेतलेला आहे। तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। सर्वात अगोदर आपण वाटण तयार करून घेणार आहोत। तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस काढून घेणार आहोत। अद्रक, हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर। तर यामध्ये आपण पाणी न टाकता असंच वाटून घेणार आहोत। तर इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे। तुम्ही बघू शकता टोमॅटो आहे त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही। गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल सुद्धा ॲड केलेलं आहे, आणि त्यामध्ये आपण हा ठेचून घेतलेला लसूण टाकणार आहोत। थोडासा परतून घेऊया जेणेकरून याचा स्वाद छान येईल। आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते यामध्ये आपण काढून घेणार आहोत। आता आपण हा मसाला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत। इथे आपलं वाटण परतून झालेलं आहे। आपण जे कोरडे मसाले घेतलेले ते सर्व आपण यामध्ये टाकणार आहोत, आणि हे मसाले तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत। मसाला इथे आपण तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेला आहे। तुम्ही नॉनव्हेजच्या भाजीचा मसाला किंवा इतर कोणत्याही भाजी बनवताना मसाला जेवढा परतून घ्याल ना तेवढीच तुमची भाजी छान बनेल। तर ही एक टिप नेहमी लक्षात ठेवा। आता आपण वामचे तुकडे यामध्ये टाकून घेणार आहोत। आता आपण हे हलक्या हाताने ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। इथे वाम मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून झालेली आहे। आता आपण गॅस स्लो करून घेणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवून साधारणतः 5 मिनिटांसाठी याची छान वाफ काढून घेणार आहोत। झाकण उघडून बघूया। तुम्ही बघू शकता पाणी न टाकता ह्या भाजीला किती पाणी सुटलेलं आहे। तर वामच्या भाजीमध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही। जर का तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता। तर इथे आपली भाजी आपण अजून 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत। तर मी पुन्हा यावरती झाकण ठेवून घेते आणि एक 5 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेते। तर आता आपण झाकण उघडून बघणार आहोत। आपण एक पीस चेक करूया शिजलाय की नाही म्हणून। इझिली तुटलं जाते, म्हणजे इथे आपली वामची भाजी शिजलेली आहे आणि पाणी सुद्धा टाकायची गरज लागलेली नाहीये। तर आता आपण गॅस बंद करून घेऊया व याची प्लेटिंग करून घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपली वामची रस्सा भाजी तयार झालेली आहे। अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी भाजी आहे। तर त्यासोबत मी भाकरीसुद्धा सर्व केलेली आहे। तर तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।